तुमचं मूल आता 8 वर्षांचं आहे किंवा 10 किंवा 12. तुम्ही त्याच्यासाठी सगळं काही करताय. सकाळी स्कूल बॅग नीट पॅक करायची, जेवण पळत पळत भरवायचं, रात्री उशिरापर्यंत जागून प्रोजेक्टसाठी चार्ट पेपर कापायचे. आपल्याला वाटतं की हे सगळं प्रेम आहे. पण एक दिवस तो 13 वर्षांचा होईल, टीनेजर बनेल आणि अचानक सगळं बदलून जाईल. तो तुमच्यापासून दूर पळेल, खोलीचा दरवाजा बंद करेल, आपले सगळे प्रॉब्लेम्स मित्रांना सांगायला लागेल. ही नॅचरल गोष्ट आहे. पण खरं सांगू, तुमचं मूल या जगाचा एकट्यानं सामना करायला तयार आहे का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मिसेस प्रिया इन्फो चॅनलवर. मी प्रिया आणि आजचा हा व्हिडिओ तुमच्या मुलाच्या भविष्यासाठी खूप खास आहे. जर तुम्ही पालक असाल आणि तुमच्या मनात सतत एकच प्रश्न घोळत असेल की माझं मूल मोठं झाल्यावर कसं सांभाळेल, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आता एक छोटीशी विनंती, या व्हिडिओला लाईक बटन दाबायला विसरू नका. जितके जास्त लाईक्स येतील तितकी हाईप वाढेल आणि हा संदेश जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचेल. मी हा व्हिडिओ खूप रिसर्च करून खऱ्या आयुष्यातल्या उदाहरणांसह तयार केला आहे, म्हणजे तुम्हाला फक्त ऐकायचं आणि लागू करायचं. आणि हो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच टॉपिकवरचे इतर व्हिडिओ लिंक्स दिले आहेत, तिथे नक्की जाऊन बघा. एक एक व्हिडिओ तुमची पेरेंटिंग जर्नी आणखी सोपी आणि मजेदार बनवेल. आज आपण बोलणार आहोत 5 अशा लाईफ स्किल्सबद्दल ज्या तुमच्या मुलाला 13 वर्षांचा होण्याआधी शिकवायलाच हव्यात. कारण जर तुम्ही आत्ता हे धडे दिले नाहीत तर पुढे प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी तो संघर्ष करेल. आणि एक मोठी चूक आहे जी जवळपास सगळे पालक करतात. मी तिला 13th बर्थडे ट्रॅप म्हणते. हा ट्रॅप काय आहे आणि यात अडकल्यावर तुमची आणि मुलाची आयुष्य कशी उधळू शकते ते मी थोड्या वेळात सांगते. पण आधी प्रॉब्लेमचं मूळ समजून घेऊ. आजकाल पॅरेंटिंगमध्ये एक मोठा इश्यू चालू आहे. आपण मुलांना एक प्रोटेक्टिव्ह बबलमध्ये ठेवतो. प्रत्येक गोष्ट त्यांना तयार मिळते. शाळेत मार्क्स कमी पडले, दुसऱ्या दिवशी शाळेत जाऊन टीचरशी भांडायला लागतो. पाण्याचा ग्लास पडला, तू बाजूला हो, मी साफ करतो. आपल्याला वाटतं आपण मदत करतोय, पण खरं तर आपण त्यांना आतून कमकुवत बनवतोय. त्यांना सवय लावतोय की कोणतीही अडचण आली की कोणीतरी मोठं माणूस येऊन सोडवेल. जेव्हा शाळा संपते, कॉलेज किंवा नोकरी सुरू होते, तेव्हा रियालिटी थेट चेहऱ्यावर आदळते. तिथे कुणी कपडे धुणार नाही, बॉसशी भांडायला कुणी येणार नाही. शाळा फक्त पुस्तकी ज्ञान देते, इतिहास, विज्ञान, गणित. पण आयुष्यातले धक्के कसे सहन करायचे हे कोणत्याही पुस्तकात नाही. गणितात नापास झाला तर नवीन ट्यूशन, पण छोट्या गोष्टीवर राग आला आणि वस्तू फेकली तर अजून लहान आहे, मोठा होईल आपोआप. हा विचार पूर्ण चुकीचा आहे. आपल्याला एक नवी पद्धत हवी आहे. मी तिला स्वातंत्र्याची शिडी म्हणतेय. ही 5 टप्प्यांची प्रोसेस आहे जी आजपासून रुटीनमध्ये आणायची आहे. 13 वर्षांचं वय ही बॉर्डर लाईन आहे. त्यानंतर मेंदूचं रसायन बदलतं आणि ते बंडखोर वृत्तीत येतात. म्हणून फाउंडेशन आधीच मजबूत करायचं. पहिली स्किल, पैशांची खरी समज. इथे मातीच्या गल्ल्यात 10 रुपये टाकण्याबद्दल बोलत नाहीये. रिअल लाईफ सर्व्हायव्हल आणि मनी मॅनेजमेंटबद्दल बोलतेय. 10 वर्षांचं मूल झालं की त्याला फिक्स्ड पॉकेट मनी द्या. महिन्याला 500 रुपये. समोर बसवून स्पष्ट सांगा, हे तुझे पैसे आहेत. नवीन गेम, मोमोज, क्रिकेट बॉल सगळे याच पैशातून घ्यायचा. माझ्याकडून किंवा आईकडून एकही पैसा नवीन मिळणार नाही. पहिल्या महिन्यात काय होईल माहितीये? तो मॉलमध्ये जाईल आणि 2 दिवसात सगळे पैसे एखाद्या प्लास्टिकच्या खेळण्यावर उडवेल. तिसऱ्या दिवशी भूक लागेल किंवा एखादी गोष्ट हवीशी वाटेल आणि तो रडत तुमच्याकडे येईल. इथे कठोर राहायचं. बजेट संपलं, पुढच्या महिन्याची वाट बघ. तुम्हाला वाईट वाटेल, पण थंड डोक्याने विचार करा. आत्ता 500 रुपये नीट हाताळायला शिकला नाही तर उद्या 50,000 यांची सॅलरी कशी हाताळेल? क्रेडिट कार्ड बिल वाढवेल आणि कर्जात बुडेल. आत्ता या सुरक्षित वातावरणात छोट्या चुका करू द्या. उपाशी राहून एखादी गोष्ट तरसून तो शिकेल की पैसा रानानं किंवा रडल्याने मिळत नाही, तो वाचवावा लागतो. एक सेकंड, तुम्ही आत्ता मनात म्हणत असाल की माझं मूल तर खूप लहान आहे, तो पैसे हरवेल, त्याला पैशांची गरज काय जेव्हा मी सगळं देतो. हाच तर सर्वात मोठा ट्रॅप आहे. जोपर्यंत तो स्वतः दुकानदाराला पैसे देऊन उरलेले मोजून घेणार नाही, तोपर्यंत जगाचा भाव कधीच समजणार नाही. एकदा हिम्मत करून पुढच्या महिन्यापासून ट्राय करा. दुसरी स्किल जी याहूनही जास्त महत्त्वाची, हार पचवायला शिकणं. आजची मुलं फ्रस्ट्रेशन सहनच करू शकत नाहीत. गेममध्ये लेवल पार नाही झाली तर फोन आपटतात. लुडोमध्ये सोंगटी कापली तर बोर्ड उलटवतात. आपण हसतो किंवा समजूत काढतो, रडू नको बाळा, मी जिंकवून देतो. त्यावेळी शांतता होते, पण बाहेरचं जग त्यांच्या मनासारखं चालत नाही. पहिल्या जॉब इंटरव्ह्यूमध्ये फेल झाले तर कोणी त्यांचे अश्रू पुसायला येणार नाही.
लहानपणापासून शिकवा की हार ही आयुष्याची नॉर्मल गोष्ट आहे. हरण्याचा अर्थ असा नाही की तुमच्यात कमतरता आहे, फक्त थोडी जास्त मेहनत आणि प्रॅक्टिस हवी. घरात चेस किंवा कॅरम खेळताना मुद्दाम हरवा, त्याला रडू द्या. भांडण करेल तेव्हा उठून जाऊ नका, बसा आणि समजावा की राग येणं वाईट नाही, पण वस्तू तोडणं किंवा शिव्या देणं चुकीचं आहे. हारल्यातून शिक की कोणती चाल चुकीची होती. तुम्हाला कधी वाटलंय का की मुलाचा राग 1 मिनिटात कसा शांत होईल? मी माझ्या घरी एक 30 सेकंदाचा रूल वापरते, यामुळे टँट्रम गायब होतो. हे उदाहरण नंतर सांगते, जेणेकरून उद्या सकाळपासून तुम्ही लागू करू शकाल. आता तिसरी स्किल, घरची बेसिक कामं येणं. तुमचा मुलगा टॅब्लेटवर सॉफ्टवेअर चालवतो, मुलगी ड्रॉइंगमध्ये पहिली येते, पण तुम्ही बाहेर गेलात आणि भूक लागली तर गॅस चालू करून भात बनवू शकतो का? अंड उकडू शकतो का? झाडू मारू शकतो का? उत्तर नाही असेल तर फोकस बदलायची वेळ आलीये. 12 वर्षाच्या मुलाला बिछाना स्वतः नीट करता यायला हवा, कपडे धुण्याची मशीन चालवता यायला हवी. आपण भारतीय घरात म्हणतो अभ्यास कर, बाकी आम्ही करतो. पण हा अर्धा तास झाडू लादी त्याला शिस्त शिकवतो, स्वतःचा कचरा स्वतः साफ करायचा असतो हे शिकवतो. हॉस्टेलमध्ये किंवा भाड्याच्या फ्लॅटमध्ये तो रूममेट किंवा मोलकरणीवर अवलंबून राहणार नाही. सुरुवात हळूहळू करा. आज रात्रीपासून सांगा जेवण झाल्यावर स्वतःची प्लेट आणि ग्लास बेसिनमध्ये धुवून ठेव. एका आठवड्यानंतर चहा बनवायला शिकवा, मग मॅगी, वरण-भात. रविवारी सकाळचा नाश्ता तो बनवेल. पोहे कच्चे राहिले तरी ऑमलेट जळला तरी गप्प बसून खा, नावं ठेवू नका. खाल्ल्यावर कौतुक करा, तू एकट्यानं बनवलंस. ही स्तुती त्याच्यात कॉन्फिडन्स भरेल आणि तो यूट्यूब बघून अजून चांगला स्वयंपाक शिकेल. मी आणि तुम्ही असे अनेक लोक पाहिले आहेत. 25-30 वर्षांचे मुलं ज्यांना स्वतःच्या शर्टला इस्त्री करता येत नाही. आई किंवा बायको मागे ताट घेऊन फिरते. तुम्ही खरंच अशी आयुष्य तुमच्या मुलासाठी हवी आहे का? मग महाराज बनवणं बंद करा आणि उद्या सकाळपासून बेडची चादर नीट करण्याचं काम द्या. चौथी स्किल, डिजिटल जगापासून स्वतःचा बचाव. तुम्ही गप्प बसवण्यासाठी फोन दिला, त्यात संपूर्ण जग भरलं आहे. काही चांगलं पण जास्त कचरा. 24 तास स्क्रीन बघू शकत नाही. ॲप लॉक एका मर्यादेपर्यंत काम करतात, पण मुलं टेक्नॉलॉजीत आपल्यापेक्षा पुढे आहेत. त्याला शिकवा की इंटरनेटवर बसलेला कोणीही तुझा मित्र नाही. रोब्लॉक्स किंवा माइनक्राफ्टमध्ये गोड बोलत शाळेचं नाव किंवा फोन नंबर मागितला तर लगेच ब्लॉक कर. स्क्रीनशॉट रूल सांगा, जो फोटो किंवा मेसेज टाकलास तो कायमचा राहतो. रागात पोस्ट करून डिलीट केलास तरी स्क्रीनशॉट कोणीतरी घेतलं असेल आणि ते आयुष्यभर येऊ शकतं. 13 वर्षाचा होईल तेव्हा इंस्टाग्राम, स्नॅपचॅट चालवायची इच्छा होईल. सायबर बुलिंग काय आहे ते आत्तापासून शिकवा. कोणी घाबरवत असेल तर गुप्त ठेवू नका, सरळ येऊन सांगा. मुलं सांगत नाहीत कारण आई फोन काढून घेईल अशी भीती असते. त्यांना विश्वास द्या की चुकीची वेबसाईट उघडली तरी ओरडणार नाही, फोन हिसकावणार नाही. टीम बनवून सोल्युशन काढू. हा विश्वास आज बिल्ड करा. 3 वर्षांनी तो सर्व प्रॉब्लेम्स तुमच्याशी शेअर करेल. आणि 5वी स्किल, समोरासमोर मोठ्या माणसांशी कॉन्फिडन्सने बोलणं. आजच्या मुलांत ही स्किल शोधूनही सापडत नाही. फॅमिली रेस्टॉरंटमध्ये वेटर मेन्यू देतो. सर काय घ्यायचं? आईवडील मुलाकडे बघतात. बेटा तू काय खाणार? मूल खाली बघत हळू बोलतं, पावभाजी. वडील जोरात सांगतात. इथे मोठी चूक होते. मुलाला जवळ बोलवा आणि सांगा, अंकलला तूच सांग. स्वतः डोळ्यात बघून ऑर्डर देऊ द्या. पहिल्यांदा घाबरेल, अडखळेल, पण हळूहळू भीती जाईल. किराणा दुकानात 50 रुपयांची नोट द्या. काका एक चॉकलेट द्या म्हणायला सांगा. या छोट्या गोष्टी भीती मुळापासून काढून टाकतात. उद्या प्रोफेसरशी मार्क्ससाठी बोलायचं असेल तर घाबरून गप्प बसणार नाही. डोळ्यात बघणं, शांत बोलणं, थँक्यू म्हणणं, या सवयी दुकानातूनच येतात. जरा स्वतःला विचारा, शेवटचं कधी तुमचं मूल अनोळखी माणसाशी व्यवस्थित बोललं, पाठीमागे न लपता? जर आठवत नसेल तर आजच काम सुरू करा. आता प्रश्न येतो, हे सगळं आज कसं लागू करायचं? मी 30 सेकंदाच्या रूलचा उल्लेख केला होता. चला एका खऱ्या उदाहरणातून समजून घेऊया. समजा उद्या सकाळी तुम्ही म्हणालात, बेटा रविवारी तुझे शूज स्वतः पॉलिश कर. तो ब्रश घेऊन बसतो पण येत नाही. पॉलिश हातावर सांडतो, टी शर्टवर डाग लागतो. रागाने ब्रश भिंतीकडे फेकतो आणि रडायला लागतो. नेमक्या या पॉइंटवर 30 सेकंदाचा रूल लागू करा. तोंडावर कुलूप, शांत उभे राहा, न ओरडायचं न मिठी मारायची. 30 सेकंद त्याला राग बाहेर काढू द्या. मग जमिनीवर बसा आणि शांत बोला, वाटतंय ब्रश फेकलास पण बूट चमकले नाहीत, हात घाण झाले. चल दोघे मिळून हात धुऊया, मग मी ट्रिक सांगेन. हे न्यूट्रल रिॲक्शन रागावर थंड पाणी उठतं. त्याला समजतं की रागाने प्रॉब्लेम सुटत नाही, सोल्युशन काढायचं असतं. आणि सुरुवातीला सांगितलेला 13th बर्थडे ट्रॅप हा काय आहे? आपण पालक विचार करतो, मूल अजून लहान आहे,
टीनेजर झाल्यावर समजदार होईल आणि मग मोठ्या गोष्टी शिकवू. पण ही सर्वात भयंकर चूक आहे. 13 वर्षांच्या वाढदिवशी कोणती जादूची कांडी फिरणार नाही. जर 5 वर्षांपासून ते 12 वर्षांपर्यंत तुम्ही जेवण भरवलत, संकटातून वाचवलत, तर 13 वर्षांचा झाल्यावर तो अचानक डोंगर फोडणार नाही. उलट जास्त आळशी रागीट बनेल. हॉर्मोन्स येतील पण स्किल्स नसतील. म्हणून सगळी मेहनत आधीच करा. स्वातंत्र्याचा पाया इतका मजबूत बनवा की टीनेज बदल तो आरामात पार करेल. या प्रोसेसमध्ये एक मोठी चूक कधीही करू नका. मूल काम शिकत असताना थोडी गडबड केली तर समोर जाऊन सुधारू नका. चादर वाकडी राहिली, लटकू द्या. पोहे मीठ कमी खाण्याची सवय घ्या. त्याला चुकीची मेहनत बघण्याची सवय पडू द्या. 10-15 दिवसांत तो स्वतः शिकेल. तुम्हाला फक्त परफेक्ट बघण्याची सवय सोडावी लागेल. हे बदल एका दिवसात, आठवड्यात किंवा महिन्यात होणार नाहीत. संयम हवा, राग गिळावा लागेल. पण एक गोष्ट खात्रीची, आज थोडी मेहनत घेतलीत तर 5-10 वर्षांनी तुमची आणि मुलाची आयुष्य आकाशा एवढी सोपी होईल. तो अडचणींवर रडणार नाही, रस्ता स्वतः काढेल. मला अगदी खरं सांगा, या 5 गोष्टींपैकी तुम्हाला कोणती एक स्किल सर्वात जास्त महत्त्वाची किंवा तुमच्या घरच्या परिस्थितीनुसार मिसिंग वाटली? त्याचं उत्तर मला जास्त विचार न करता आत्ता खाली कॉमेंट्समध्ये लिहून सांगा. आणि जर तुम्हाला रोज इंटरनेटवर चालणाऱ्या खोट्या आणि फालतू टिप्सच्या गर्दीत आयुष्यातील अशाच खऱ्या, परिणामकारक आणि थेट गोष्टी ऐकायच्या असतील तर बस या व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या, जेणेकरून इतर पालकांपर्यंतही ही शिकवण पोहोचू शकेल. जर चॅनलवर नवीन आला असाल तर मिसेस प्रिया इन्फो चॅनलला आत्ताच खाली लाल बटन दाबून सबस्क्राईब करून घ्या. याच विषयावर आणखी खोलात जाण्यासाठी इतर व्हिडिओ आहेत, त्यांची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. नक्की चेक करून बघा. एक व्हिडिओ बघितला की तुमची पेरेंटिंग जर्नी आणखी सोपी आणि मजेदार होईल. पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला मनापासून भेटेन काही नवीन विचार आणि नवीन सत्यासोबत. तोपर्यंत आजूबाजूच्या गर्दीपासून वाचा आणि स्वतःची व आपल्या मुलांची खास काळजी घ्या.